शहापूर तालुका शिवसेना संघटकपदी आपण कार्यरत आहात आणि आत्ता पाहिलं तर शहापूर तालुक्यामध्ये एक वेगळं चित्र निर्माण झालेलं आहे आणि आपल्या सौभाग्यवती कसारा विभागातून माननीय सौ मंजुषाताई जाधव जिल्हा परिषद अध्यक्ष पदावर होत्या आणि त्यांनी अलीकडेच काही तासांपूर्वी राजीनामा दिलेला आहे. एकंदरीत या भूमिकेमागे आपली भूमिका खूप महत्त्वाची आहे. संपूर्ण राजकारण शिवसेनेचं जरी झालं असलं किंवा संपूर्ण तालुक्यात भगव्याची जरी चर्चा असली मात्र कसारा विभागाकडं फार मोठं लक्ष लागून राहिले ते तुमच्या भूमिकेकडं. नेमक्या ऐन वेळेत पांडुरंग बरोड्यांचा प्रवेश झाला आणि तुमचा जिल्हा परिषद अध्यक्षांचा राजीनामा आला हे कुठेतरी चर्चेत येत आहे. एकंदरीत या भूमिकेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? 2014 आम्ही पक्षाकडे उमेदवारी मागणी केली होती, आमदारकीची मागणी मागितली होती. परंतु 2014 भाजप आणि सेनेची युती तुटल्यामुळं त्या ठिकाणी नवीन उमेदवाराला उमेदवारी देण्यापेक्षा जुन्याच उमेदवाराला ती उमेदवारी देण्यात आली. आणि ती आम्ही कारण परिस्थिती तशी होती की बाबा नवीन उमेदवाराला जर दिलं तर तो तेवढ्या लोकांपर्यंत पोहोचेल नाही पोहोचेल हे त्यांनी पाहिल्यानंतर आम्ही देखील ती मान्य केली की बाबा त्यावेळेस दौडला दरोडा यांना उमेदवारी द्यावी आणि आम्ही त्या पद्धतीने काम केलं. परंतु दुर्दैवाने तर त्यावेळेस अपयश आलं. परंतु आता ज्यावेळेस ही 2019 निवडणूक आली त्या याच्यामध्ये अगदी निवडणुकीच्या तोंडावर पांडुरंग बरोरा माजी आमदार राष्ट्रवादीचे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आणि आमचा त्या प्रवेशाला विरोध नाही. पक्ष वाढवायचा आहे, पांडुरंग बरोरा आले, अजून कोणी बाकीचे कोणी पुढारी येणार असतील तर त्यांना आमचा त्या गोष्टीला विरोध नाही. परंतु आल्यानंतर ताबडतोब त्यांना उमेदवारी देऊन जे जुने जाणते शिवसैनिक आहेत, कार्यकर्ते आहेत, माजी आमदार आहेत, सर्व काय आहेत, यांना जर डावलून तुम्ही येणाऱ्या नवीन उमेदवाराला जर ही उमेदवारी देणार असाल तर साहजिकच त्या ठिकाणी जुने जे जाणती लोक आहेत उमेदवार म्हणून त्या ठिकाणी इच्छुक आहेत त्यांच्यावर अन्याय झालेला असतो आणि तो अन्यायाला कुठेतरी वाचा फुटावी. आज माझी पत्नी त्या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष आहे, त्या ठिकाणी पक्षाने एक फार मोठी जबाबदारी आमच्यावर टाकली आणि ती 1.5 वर्ष आम्ही चांगल्या प्रकारची ती हाताळलेली आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं असं अंगावर शिंतोडं देखील उडून घेतलं नाही. परंतु अशा प्रकारचा ज्यावेळेस आमदार हा शिवसेनेत येऊन उमेदवारीसाठी त्याच्या चर्चा होते त्यावेळेस कुठेतरी त्याला लगाम लागावी, आम्ही देखील त्या रेसमध्ये आहोत हे कुठेतरी दिसावं आणि म्हणून त्या पदाचा राजीनामा देऊन आम्ही आज या ठिकाणी शिवसेनेकडे पक्षांतर्गत पक्षाशी पक्षात राहून पक्षाशी भांडून ही उमेदवारी 100% आम्ही एखाद्या कट्टर शिवसैनिक आम्ही 5-6 जण इच्छुक आहोत त्यापैकी कुणाला तरी मिळेल या बाबतीमध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारची शंका नाही. आपण जी आता भूमिका व्यक्त केली की आम्ही जे म्हणजे शिवसेनेतले जे 5-6 उमेदवार आहेत जे इच्छुक आहेत मागील काळापासून आणि आताही, तर मग या संदर्भात जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पुढची पावलं काय उचलणार आहात? आम्ही पक्षांतर्गत आम्ही जे इच्छुक जे लोक आहोत 5-6 जण जे कोणी आहोत ते सर्व आम्ही एकत्र येऊन आम्ही माननीय पालकमंत्री त्याच्यानंतर मातोश्री और उद्धव साहेब यांच्याशी भेट घेणार आहोत. त्यांना आमची भूमिका आम्ही पटवून देणार आहोत की आम्ही कशा प्रकारचे पक्षनिष्ठ म्हणून या ठिकाणी कामं केलेली आहेत. ह्याच लोकांची आज जर शहापूर तालुक्याचा जर आपण विचार केला तर आज 18 पंचायत समिती सदस्य शिवसेनेचे निवडून आलेले आहेत आणि 9 जिल्हा परिषद सदस्य निवडून आलेले आहेत. म्हणजे आज या ठिकाणी संपूर्ण शहापूर तालुक्यामध्ये शिवसेनेची एवढी ताकद असताना आपण बाहेरच्या उमेदवाराला घेऊन त्याला उमेदवारी देण्यामागचं प्रयोजन काय? कारण आज जर हा आमदार एवढं कार्यसम्राट आमदार म्हणून जर स्वतःला समजतो तर याचा अर्थ त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्याच्या पक्षातूनच निवडून यायला पाहिजे. परंतु त्याला पूर्ण कल्पना आलेली की आपण राष्ट्रवादीमध्ये कुठल्याही प्रकारचं निवडून येऊ शकत नाही आणि म्हणून त्यांनी या शिवसेनेमध्ये येऊन या ठिकाणी आयतं अगदी शिवसेनेची सर्व काही अगदी म्हणजे वातावरण तयार झालेलं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर आपण हमखास 100% निवडूनच येणार ही त्याला पूर्ण खात्री असल्यामुळे त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. आणि केवळ तो प्रवेश देऊन त्यांना कुठेतरी प्रवेश द्यावा परंतु त्यांना उमेदवारीसाठी त्यांचा विचार न करता कुठल्याही निष्ठावंत शिवसैनिकाचा या ठिकाणी विचार व्हावा ही आमची एक प्रांजळ इच्छा आहे. आमचं ठरलं या वाक्याप्रमाणे जिल्हा परिषदमध्ये
तुमच्या सोबत असणारे काही जिल्हा परिषद असतील यांनाही त्या पद उपभोगता यावं यासाठी काय असं काही ठरलं होतं आणि म्हणून तुम्ही राजीनामा दिला अशी काय जी शिवसेना पक्षाकडनं जी चर्चा केली जाते आणि तुमच्या म्हणण्यानुसार की तुम्ही पांडुरंग बरोडा यांनी आमदारकीसाठी जी पक्षप्रवेश केला शिवसेनेमध्ये त्याला विरोध म्हणून तुम्ही राजीनामा दिला, नेमकी कोणत्या भूमिकेतून तुम्ही राजीनामा दिला? एक पारा या ठिकाणी जी उमेदवार ज्यावेळेस जिल्हा परिषदेची सर्वात प्रथम शिवसेनेचं त्या ठिकाणी अध्यक्ष बसतोय त्यावेळेस अशा प्रकारचं कुठलंही काही झालं नव्हतं की बाबा 2.5 वर्ष देणार का 1 वर्ष देणार का 1.5 वर्ष देणार, पूर्ण 2.5 वर्षाचा त्यांचा शब्द होता की 2.5 वर्षाचा हा आपला त्या ठिकाणी बसणार. आणि दुसरी गोष्ट त्या ठिकाणी दिल्या गेला त्याच्या मागची पार्श्वभूमी पण वेगळी आहे की त्या ठिकाणी एकंदर अनुभव 2 वेळेचा सभापती पद त्याच्यानंतर पंचायत समिती सदस्य अशा प्रकारचे चार टर्म या ठिकाणी भोगल्यानंतर अशा माणसाला त्या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्षपद द्यावा असं एक त्याच्यामध्ये धारणा होती आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी दिला गेला. आणि ही आज या ठिकाणी जो त्या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष असं तुम्ही म्हणताय की बाबा पक्षाने त्या ठिकाणी उमेदवारी म्हणजे तुमचा राजीनामा मागितला किंवा दुसऱ्या कोणाला तरी संधी द्यावी अशा प्रकारे त्या ठिकाणी त्याची मागणी केलेली आहे. परंतु मी स्वतः माननीय पाटील साहेब जिल्हा प्रमुख त्यांना मी 10-12 दिवसापूर्वी मी स्वतः जाऊन भेटलेलो आहे आणि त्यांना मी माझं स्पष्ट मत आम्ही त्यावेळेस माझे मिसेस म्हणजे सभापती मंजुषा जाधव आणि मी आम्ही दोघांनी भेटून सांगितलं की साहेब आता आम्हाला या पदाचा राजीनामा द्यायचा आहे आणि आम्ही लवकरच तो पदाचा राजीनामा देणार, हे वाटल्यास तुम्ही प्रत्यक्षात पाटील साहेबांना विचारू शकता. आम्ही स्वतःच त्यांच्याशी ही चर्चा केलेली आहे आणि ती चर्चा करूनच आम्ही त्या पद्धतीने राजीनामा हा त्या ठिकाणी दिलेला आहे. खरं तर राष्ट्रवादी पक्ष देखील आज चर्चेत आलेला आहे आणि असं असताना अजित पवार स्वतः या शहापूर तालुक्यात येत आहेत आणि त्यांची देखील उमेदवारांची चाचपणी चालू आहे आणि तुम्ही आज अध्यक्षपदाचा राजीनामा दिला, तुम्ही उमेदवारी शिवसेनेतून मागतायत पण जर तुम्हाला इतर पक्षांनी जर संधी दिली तर तुम्ही आमदारकीसाठी ती उमेदवारी स्वीकाराल का किंवा तुमचं तसं काही पुढचं नियोजन आहे का? आम्ही आमच्या पक्षात राहूनच पक्षाशी कशा प्रकारची उमेदवारी मिळवणार यासाठी बांधणार आहोत, दुसऱ्या पक्षात जाण्याची आवश्यकता नाही. आम्हाला पूर्ण खात्री आहे का आम्ही ज्यावेळेस अशा प्रकारची मागणी करू त्यावेळेस निश्चितच उद्धव साहेब आमच्या मागणीचा विचार करतील आणि निष्ठावंतांनाच कोणाला तरी उमेदवार देणार याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. तुमच्या निष्ठावंतापैकी जर पुन्हा एकदा पांडुरंग बरोडांना जर उमेदवारी देण्यात आली तर मग तुमची भूमिका काय असेल? आमचं पूर्ण खात्री आम्हाला का त्यांना उमेदवारी मिळणारच नाही, आमचं मातोश्री त्यांना उमेदवारी देणार नाही. ज्यावेळेस निष्ठावंत शिवसैनिकांचं ज्यावेळेस म्हणणं त्यांच्या पुढे मांडलं जाईल त्यावेळेस स्वतःच उद्धव साहेबच हा निर्णय घेतील का अशा लोकांना उमेदवारी न देता आपल्या निष्ठावंताला उमेदवारी दिली पाहिजे स्वतःच ते सांगतील. या संदर्भात आता तुम्ही जी चर्चा केली या माध्यमातून तुम्ही एक ज्येष्ठ शिवसैनिक आहात तर मग शिवसैनिकांना तुमच्या राजीनाम्यानंतर काय आव्हान असेल? आव्हान एकच की आपला कुठलाही जो निष्ठावंतापैकी जे उमेदवारी मागताय त्यांना आपण त्यांच्यासाठी सर्वांनी एकजुटीने त्यांच्या मागे उभं राहावं. कारण अशा प्रकारचे जर सेनेमध्ये जर कोणी टायमावर येणार आणि त्यांना उमेदवारी जर दिली तर मग ही प्रथा वेगळी पडून जाईल आणि ती प्रथा पडू नये म्हणून प्रत्येक शिवसैनिकाने अगदी जागृत राहायला पाहिजे. प्रत्येकाने आपापल्या भागातून अशा प्रकारच्या शिवसेनेच्या म्हणजे जे उमेदवार राहील त्या उमेदवाराच्या मागे त्यांनी अगदी ठामपणे उभं राहावं असं मी त्यांना एक विनंती करेन.